धावत्या जीवनशैलीमुळे सर्वांनाच सगळ्या गोष्टी झटपट करण्याची सवय झाली आहे. आपलं दैनंदिन राहणीमान, खाणं-पिणं प्रत्येक गोष्टीत वेगानं बदल होतोय. सध्या सर्वत्र टेबल खुर्चीवर बसून जेवण्याचा ट्रेंड सुरू आहे. कधी सोफ्यावर तर कधी काहीजण घाईगडबडीत उभ्या-उभ्या जेवण करतात. परंतु जेवण करण्याची सर्वात योग्य पद्धत कोणती आहे हे अनेक जणांना माहीतच नाहीये. आज जाणून घेऊया जेवण करण्याची सर्वात सोपी आणि उपयुक्त पद्धत. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपलं स्वागत. आपल्या देशात अनेक वर्षांपासून सुखासन किंवा पद्मासन अशा आसनात बसून जेवण केलं जातं. ही खरं तर सर्वात चांगली आणि सोपी पद्धत समजली जाते. या सुखासन पद्धतीने जेवण केल्यामुळे तुम्हाला अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. बऱ्याच जणांना बेडवर किंवा सोफ्यावर बसून जेवण करण्याची सवय असते, परंतु ही पद्धत पूर्णतः चुकीची आहे. जेवण करताना नेहमी खाली जमिनीवर बसूनच करावं. यामुळे जेवण पचण्यास मदत तर होतेच, त्याशिवाय पोटासंबंधी असलेल्या अनेक समस्याही दूर होतात. सुखासन आणि पद्मासन घालून बसल्यामुळे मन शांत होतं, तणाव दूर होतो. म्हणून नेहमी जमिनीवर बसूनच जेवण करावं. शांत चित्ताने जेवण केल्यामुळे खाल्लेलं चांगल्या पद्धतीने पचतं. सुखासन पद्धतीने जेवण केल्यामुळे शरीराचा लवचिकपणा वाढतो. यामुळे पाय आणि स्नायूचा व्यायाम होतो, तसेच तुमचे स्नायू बळकट होण्यास मदत होते. जमिनीवर बसून जेवण केल्यामुळे शरीराच्या बसण्याच्या पद्धतीत सुधारणा होते. या पद्धतीमुळे पाठीचा कणा सरळ राहतो आणि पाठदुखीच्या समस्येपासूनही सुटका होते. सुखासन या पद्धतीत बसून जेवण केल्यामुळे आपण क्रॉस लेग स्थितीत असतो. यामुळे तुमच्या शरीरातील ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि तुमच्या स्नायूवर दाब पडून आराम मिळतो. पचन संस्था सुदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे खाली बसून जेवण केल्यामुळे हृदय देखील निरोगी राहते. या आणि अशा उपयुक्त टिप्स मिळवण्यासाठी पाहत राहा गोमंतक डिजिटल.